अनारसे बनवणार आहोत। अनारसेचं पीठ कसं तयार करायचं ते बघूयात। आता मी इथे 3 दिवस हे तांदूळ भिजू घालून घेतलेले आहे। तांदूळ रेशनचे तांदूळ होते हे। रेशनचे तांदूळ आपण 3 दिवस स्वच्छ 2-4 पाण्याने धुवून भिजू घालून घेतले आणि रोज त्याचं पाणी बदलून घेतलेलं आहे। आणि आपण चौथ्या दिवशी हे उपसून असं एखाद्या कॉटनच्या रुमालावर पसरून थोडेसे ओलसरच दळायचे आहेत। आता इथे आपण दळून घेतलेलं आहे, ते बघू शकता। हे दळून झाल्यानंतर असं छान गाळून घ्यायचं आहे पिठाच्या चाळणीने किंवा सुरीचे, ते बघूयात। तर इथे बघू शकता मी इथे मी आता 1 वाटी इथं पिठी साखर घेतलेली आहे। पिठी साखर पावडर ही छान अशी चाळून घ्यायची पिठाच्या चाळणीने, अशा पद्धतीने। इथे बघू शकता साखर मी इथे चाळून घेतलेली आहे। तर आता हे आपण दोन्ही मिक्स करून घेणार आहोत। तर इथे बघू शकता अनारसेचं पीठ आता मिक्सरमध्ये बारीक दळून घेतलेलं आहे। तर हे 3 वाट्या पीठ निघालेलं आहे आपल्या तांदळाचं। आता इथे मी 1 पिठी साखर घेतलेली आहे 1 वाटी। आता हे दोन्ही छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपण। इथे बघू शकता अशा पद्धतीने, किंवा तुम्ही आता 1 वाटी पण साखर टाकू शकता किंवा 1.5 वाटी पण साखर टाकते तरी चालते। हे असं छान मिक्स करून घ्यायचं आहे। ते आपण मिक्स करून घेतलेलं आहे। तर इथे बघू शकता इथे मी अजून अर्धी वाटी साखर घेतलेली आहे। ती पण आपण याच्यात चाळून याच्यात टाकून घेणार आहोत। 3 वाट्या आपलं पीठ आहे, तर इथं मी 1.5 वाटी साखर घेतलेली आहे, पिठी साखर। याला छान असं चाळून एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे। तर इथे बघू शकता अनारसेचं पीठ मी असे गोळे करून ठेवलेले आहे। 2-3 दिवस झाले आता याला आपण अनारसे करून घ्यायचे। तर इथे बघू शकता हे गोळे असे छान मोडून घ्यायचे आणि याला असे गोळे हे मोडलेले आहेत। इथे बघू शकता मस्त छान झालेलं आहे हे पीठ अनारशाचं। तर इथे मी 2-3 दिवस असं याचे गोळे करून असे ठेवले होते, एकदम छान असं नरम झालेलं आहे, बघू शकता। तर अशा पद्धतीने आता आपण अनारसे कसे बनवायचे ते बघूयात। हे गोळे असे सगळे फोडून घ्यायचे। तर इथे बघू शकता आपण हे अनारसेचे भिजवलेले तांदूळ असे मोडून घेतलेले आहेत, हे गोळे करून ठेवलेले। तर आता याचे आपण थोडासा दुधाचा हात लावून याला मळून घ्यायचे छान। तर इथे बघू शकता मी असं एवढं थोडंच दूध घेतलेलं आहे आणि थोडाच दुधाचा हात लावून हे छान असं मळून घ्यायचे। हे बघा अशा पद्धतीने एकदम दूध नाही टाकायचं, एकदम असं थोडा दुधाचा हात लावून घ्यायचं। लगेच आपली साखर याच्यात मिक्स असल्यामुळे हे पटकन असं ओलं होऊन जातं। हे बघू शकता थोडं लावायचं आहे दूध। 1 वाट्या तांदूळ घेतले होते आणि 1.5 वाटी साखर असं मिक्स करून मी याचे गोळे बांधून ठेवले होते। आता हे गोळे मी 2-4 दिवस असेच ठेवले। त्यानंतर आता हे मोडून घ्यायचे आहेत आणि मोडून घेतल्यानंतर त्याला थोडा दुधाचा हात लावून हे छान असं मळून घ्यायचं आहे। नंतर याचे आपण अनारसे बनवणार आहोत। तर इथे बघू शकता असं छान आपण अनारसेचं पीठ मळून घेतलेलं आहे। 1-2 चमचे मी इथं थोडंसं दूध टाकून असं छान असं मळून घेतलेलं आहे। एकदम छान आपला मळून तयार झालेला आहे। तर चला याचे आपण अनारसे कसे बनवायचे बघूयात। तर आता मी इथे खसखस पण घेणार आहे। तर इथे बघू शकता मी गॅसवर कढई ठेवून घेतलेलं आहे। त्याच्यात तेल किंवा तुम्ही तुपात तळत असाल तर तुपात पण तळून घ्यायचं। तर इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता हे छान असं तापू द्यायचं आहे। तर इथे मी आता खसखस घेतलेली आहे। खसखस थोडी घ्यायची आहे आणि इकडे घेऊन थोडीशी आपण आता हे थापून घ्यायचे। छोटासा एक गोळा घेऊन अशा पद्धतीने छोटे मोठे आकाराचे तुम्ही गोळे घेऊ शकतात आणि असे थापून घ्यायचे छान। आता मी असं बोटांवर थापून घेतलेलं आहे आणि आता हे आपण खसखस याला लावून घ्यायची अशा पद्धतीने। हे बघा असं बोटानेच याला गोल गोल फिरवायचं आहे। आणि आता हे तेल तापून झालेलं आहे आपलं। तेलात तळले तरी चालतात आणि तुपात तळले तरी चालतात। तर इथे मी आता याला खसखशीची बाजू वरती सोडून घ्यायची आहे। आणि त्याच्यावर असं तेल सोडून घ्यायचं आहे। इथे बघू शकता अशा पद्धतीने एकदम स्लो गॅस करायचा आहे। तेल तापून झाल्यानंतर लगेच लाल होतात ते आपले। हे बघा इथे लगेच काढून घ्यायचे। थोडे असे गोल्डन झाले, असे लाल झाले लगेच काढून घ्यायचे।
तर इथे बघू शकता असं बोटांवर थापून घ्यायचं आहे आधी, नंतर असं खसखसीवर ठेवून असं गोल गोल फिरवून घ्यायचं आहे बोटांनीच आणि आल्हाद असं तेलामध्ये सोडायचं आहे आणि खसखसीची बाजू वरती घ्यायची आहे, तर छान आपली खसखस लागली जाते आणि आल्हाद सोडायचे. इथे बघू शकता हे अशा पद्धतीने. आणि तेल तापलं की आपलं त्याच्यावर तेल असं टाकत राहायचं आहे असं सारखं हळूहळू आणि एकाच बाजूकडून टाकायचं आहे. असा मध्यम गॅस करायचा आहे आता, म्हणजे छान असे आपली जाळी येते. तर अनारशाला अशा छान जाळ्या येतात. इथे बघू शकता हे अशा पद्धतीने असं तेल टाकायचं आहे थोडं थोडं आणि एकाच साईडने तळायच्या आहेत त्या, दोन्ही साईडने तळायच्या नाही. असं सारखं त्याच्यावर तेल ओतत राहायचं आहे. असे छान अनारसे आपले फुगतात आणि त्याला जाळी पण अशी छान येते. आणि असं थोडंसं लाल झालं की आपण लगेच ते काढून घ्यायचे. हे बघा, हे बघा असे छान आपला आता तळून झालेला आहे अनारसा, एकदम गोल्डन लाल असं. हे बघा, तर असेच अनारसे तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीचे अनारसे तुम्ही पण नक्की करून बघा. खूप छान होतात आणि खायला पण खूप छान लागतात. जर माझी व्हिडिओ रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. सगळे असेच अनारसे आपण करून घेणार आहोत.